मी भाग्यश्री डोंगे, वीकेबी न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपलं स्वागत करते. बघूया आजच्या ठळक घडामोडी. वीज महावितरण विरोधात टॉवरवर चढून छोले स्टाईल आंदोलन, ढालसावंगी गेल्या 3 दिवसापासून अंधारात. सावनेर येथे अचानक बेशुद्ध होऊन युवकाचा मृत्यू, युतीसोबत लॉजमध्ये असताना पडला बेशुद्ध. आणि नागपुरात डॉक्टर डे निमित्त करण्यात आले रक्तदान शिबिराचे आयोजन, 16 लोकांनी केले रक्तदान. ठळक घडामोडीनंतर आता सविस्तर वृत्त. बुलढाणा तालुक्यातील ढालसावंगी हे संपूर्ण गाव गेल्या 3 दिवसांपासून अंधारात आहे. याकडे वीज वितरण कंपनीचे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याने गावातील संतप्त 3 युवकांनी आज मोबाईल टॉवरवर चढून महावितरणाच्या विरोधात शोले स्टाईल आंदोलन केलंय. शोले स्टाईलने आंदोलन केल्याने प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. ढालसावंगी गावात 3 ट्रान्सफॉर्मर आहे आणि तिन्ही ट्रान्सफॉर्मर अचानक जळाल्याने गावातील विद्युत पुरवठा पूर्णपणे खंडित झाला होता. ग्रामस्थांनी वारंवार वीज वितरण कंपनीकडे तक्रारी केल्या, मात्र वीज वितरण कंपनीला जाग आली नाही. शेवटी आज ग्रामस्थांनी तीव्र आंदोलनाची भूमिका घेत संदीप सानप, गजानन गिरी व सुनील सोनूने या गावातील मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केले. याची माहिती पोलिसांना मिळताच 10 पोलीस घटनास्थळी दाखल झाले, तर या आंदोलनाची माहिती वीज वितरण कंपनीला देण्यात आली आहे. जोपर्यंत नवीन ट्रान्सफॉर्मर येत नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही, अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली होती. त्यानंतर महावितरण कंपनीने तात्काळ ढालसावंगी गावात नवीन ट्रान्सफॉर्मर पोहोचवले. यानंतर आंदोलनकर्त्यांनीही आपले आंदोलन मागे घेतले. मी संदीप लक्ष्मण सानप, राहणार ढालसावंगी. ढालसावंगी गावामध्ये गेल्या 3 महिन्यापासून वीज पुरवठा खंडित झालेला आहे. तरी शाळेच्या मुलांचं व गावातील लोकांचं खूप नुकसान होत आहे. त्यामुळे मी आज दिनांक 4/7/2022 रोज सोमवार रोजी आंदोलन छेडला आहे. तरी MSEB वारंवार आम्हाला धुडकाळून लावत आहे. त्यामुळे MSEBवाले उडवाउडवीचे उत्तर देतात आणि सांगतात होऊन जाईन, करून घेऊ. त्यामुळे लोक ढालसावंगीवासी त्रस्त झाले आहे. आज डिप्या न बसल्यास मी ढालसावंगीच्या टावरहून आत्महत्या करणार आहे. ही माझं आव्हान आहे. नागपुरातील नंदनवन पोलीस ठाणे हद्दीत घरासमोर बांधकामासाठी ठेवलेल्या लोखंडी सळाखी एकूण किंमत 37,129 चोरी गेल्याची तक्रार नंदनवन पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली असून चोरीचा संपूर्ण मुद्देमाल जप्त केला आहे. नंदनवन पोलीस ठाणे हद्दीत सिद्धेश्वरवाडी खरबी रोड येथे फिर्यादी लक्ष्मीकांत सुभाष डांगे वयवर्ष 31 याचे घराचे बांधकाम सुरू आहे. घरासमोर बांधकामासाठी ठेवलेल्या लोखंडी सळाखी एकूण किंमत 37,129 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोराने चोरून नेल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून नंदनवन पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. तर नंदनवन पोलिसांच्या तपास पथकाने गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून आरोपी शेख मोहित उर्फ गुड्डू शेख इस्माईल वय वर्ष 19 राहणार हैदराबाद, मोहम्मद उर्फ बाबू नाझीर खान वय वर्ष 22 राहणार शेख नगर, रोशन असिफ वय वर्ष 22 राहणार वृंदावन नगर, तसेच शेख जावीद शेख जाकीर वय वर्ष 19 राहणार शेख नगर यांना ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली. आरोपींनी नमूद चोरीचा गुन्हा केल्याची कबुली दिली असता आरोपींना नमवून गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. त्याचबरोबर आरोपींच्या ताब्यातून गुन्ह्यात चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आमच्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक काल तक्रार दाखल झाली होती की एका बांधकामाच्या ठिकाणी लोखंडी सळया लोहा चोरीला गेला आहे म्हणून. गुन्हा दाखल झाल्यानंतर आमच्या DB पथकाने घटनास्थळी जाऊन चौकशी केली, माहिती काढली आणि त्याच्यावरून 4 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. 4 आरोपींना अटक केलं, त्यांच्याकडे गुन्ह्याची चौकशी केली, त्यांनी चोरी केल्याबाबत माहिती दिली.
त्यानंतर त्यांचा पिशार घेण्यात आला. पिशार घेतल्यानंतर त्यांनी ते चोरलेलं जे सळ्या आहेत त्या आणखी एका आरोपीला विकलेले आहेत अशी माहिती दिली. मग ते पाचव्या आरोपीलाही आणला आम्ही आणि त्याच्याकडून त्या माल हस्तगत करण्याची कारवाई चालू आहे. आणखी सर, या कशा प्रकारे चोरी केली, यातील जे आरोपी आहेत आरोपीचं पूर्ण नाव काय आहे, तर नाबालिग आहे का काय सांगताना सर, आणि याचा मेन हेतू काय होता, चोरी करण्याच्या मागचे मोटिव काय होता, शौक पूर्ण करण्यासाठी करत होते की त्यांची काही मजबुरी होती काय सांगता? शौक पुरे करण्यासाठी नाही म्हणतात, पण ते हे जे आहेत चारी चारी आरोपी 19, 20, 21 वयोगटातले आहेत. हे रात्रीचे एकत्र येणे, बांधकामाच्या ठिकाणी जाणे आणि त्या ठिकाणी चोरी करणे, माल विकणे आणि पैसे कमवणे हा त्यांचा व्यवसाय होता. सर, यातील काही आणखी काही कामधंदे करायचे का, काही पुढे काही गुन्हे दाखल होते का याच्या आरोपीमध्ये, आणि सर शिक्षण शिकणारे मुलं आहेत का, काय सांगता? त्याबाबत आधी चौकशी चालू आहे, आत्यापर्यंत काय खरी माहिती देत नाहीत, चौकशी करून आम्ही नंतर माहिती देतो. सर, अशाच प्रकारे सर नागपूर शहरामध्ये किंवा शहरातील ठिकाणी सर बांधकाम कामे सुरू असतात सर, यामध्ये काही काय अशा प्रकारे चोरी थांबण्यासाठी काय नागरिकांना आवाहन कराल सर, काय सांगा? ज्या ज्या ठिकाणी बांधकाम चालू आहे, बिल्डर असो किंवा वैयक्तिक असो, ज्या ठिकाणी बांधकाम चालू आहे त्या बांधकामाचं साहित्य लोखंड्या जास्तीत जास्त करून लोखंड्या सळ्या एक तर सुरक्षित ठेवाव्यात, नाहीतर संध्याकाळी वॉचमनची ते सोय करावी. वॉचमन जागा राहिला तर चोऱ्या होणार नाहीत. पण आम्ही असं भरपूर ठिकाणी रात्रीच्या वेळेस पेट्रोलिंग करताना दिसतं की ज्या ठिकाणी बांधकाम चालू आहे त्या ठिकाणी साहित्य असतं पण वॉचमन नसतो आणि त्याच्यामुळे ह्या चोऱ्या होतात. आमची अशी जनतेला आव्हान आहे की ज्या ठिकाणी बांधकाम चालू आहे त्या ठिकाणी कमीत कमी रात्रीचा वॉचमन तरी ठेवावा, जेणेकरून चोऱ्या होणार नाहीत. यातील जे आरोपी आहे सर, त्यांनी काही वाहनचं उपयोग केलं होतं का, इतके म्हणजे भाजी सर नेण्यासाठी का, कशा प्रकारे नेला, तिथून हटवलं चोरलं होतं का? लोखंड्या स्थळे हे हातगाड्यावर टाकायचे, हातगाड्यावर घेऊन जायचे, हे त्यांची सध्या प्राथमिक माहिती अशी आहे. अजून त्यांनी किती ठिकाणी केलेलं आहे का, अजून असे चोरे कुठे कुठे केलेले आहेत, कुणा कुणा माल विकला आहे याचा तपास चालू आहे. तर यातील जे आरोपी असतात त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, त्यांच्या फॅमिलीवाल्यांना माहीत नव्हतं का की रात्री जिंकतात हे असं काही? आत्ता पण ते तसे काय त्यांनी काही माहिती दिलेली नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे एखादी मुलं एखाद्या घरातली मुलं जर रात्रीची बाहेर पडत असतील तर नक्कीच घरच्यांना माहित असतं. वीकेबी न्यूज साठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह वैदही चव्हाण यांची रिपोर्ट. नागपुरातील अनिल शिवनकर या शिक्षकाने चक्क नियमावलीचा पाठ केलाय. ही नियमावली अतिशय महत्वाची असून खासगी शाळा संस्था शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पर्यवेक्षक उपमुख्याध्यापक व मुख्याध्यापक यांच्या सेवासाठी याच नियमावलीत समाविष्ट आहे. राज्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मुख्याध्यापक शिक्षण विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना तसेच विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्र खासगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली 1981 ची नेहमीच गरज भासत असते, कारण ही नियमावली अतिशय महत्वाची असून खासगी शाळा संस्था शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पर्यवेक्षक उपमुख्याध्यापक व मुख्याध्यापक यांच्या सेवा शर्ती याच नियमावलीत समाविष्ट आहे. परंतु ऐन वेळेवर ही नियमावली आठवत नाही किंवा दिसत नाही, अशा परिस्थितीत कामांमध्ये उशीर होतो. महाराष्ट्रातील अनेक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कॉल करून नेहमीच नियमावलीची माहिती अनिल शिवणकर यांना विचारत असतात. यामुळे सर्व शिक्षकांना मदत व्हावी, तसेच शिक्षकांनी व कार्यकर्त्यांनी देखील अद्ययावत व्हावे या उद्देशाने नियमावलीतील 43 नियम पाठांतर केले व व्हिडिओ शिक्षकांसाठी शेअर केलाय. नमस्कार, मी अनिल माधवराव शिवनकर, सहाय्यक शिक्षक. राज्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मुख्याध्यापक शिक्षण विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र खासगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली 1981 ची नेहमीच गरज भासत असते आणि ऐन वेळेवर ती दिसत नसल्यामुळे उपलब्ध नसल्यामुळे त्यांच्या कामामध्ये अडचणी निर्माण होतात. मी नियमावलीतल्या 43 नियमाचा अभ्यास करून फक्त आणि फक्त आपल्या मदतीसाठी हा व्हिडिओ शेअर करत आहे. महाराष्ट्र खासगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली मधील नियम 1 संक्षिप्त नाव, नियम 2 व्याख्या, नियम 3 मुख्याध्यापकाची अर्हता व नेमणुका, नियम 4 मुख्याध्यापकाच्या जबाबदाऱ्या, नियम 5 उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक यांची अर्हता व नेमणूक, नियम 6 शिक्षकांची अर्हता, नियम 7 वेतन श्रेणी व भत्ते, नियम 8 मुख्याध्यापकाच्या पदास अनुज्ञेय असणारी वेतन निश्चिती, उपमुख्याध्यापक पर्यवेक्षक व मुद्रक यांच्या पदाची अनुज्ञेयता निश्चित करणे, नियम 9 कर्मचाऱ्यांच्या नेमणुका, नियम 10 कर्मचाऱ्यांचे प्रवर्ग, नियम 11 सेवा पुस्तक, नियम 12 सेवा ज्येष्ठता सूची, नियम 13 मोठी सुटी व मोठ्या सुट्यांचे वेतन, नियम 14 कर्मचाऱ्यांच्या कामाचे मूल्यांकन, नियम 15 गोपनीय अहवाल, नियम 16 रजा नियम, नियम 17
वयोनिवृत्ती व पुनर्सेवा योजना नियम 18, सेवा मुक्ती प्रमाणपत्र नियम 19, निवृत्ती वेतन नियम 20, भविष्य निर्वाह निधी नियम 21, कार्यभार नियम 22, कामे व शिस्त विषयक संहिता नियम 23, खाजगी शिकवणी नियम 24, अभिवेदने सादर करणे नियम 25, उच्च किंवा अधिकची अर्थता प्राप्त करणे नियम 26, पदे रद्द झाल्यामुळे होणारी कपात नियम 27, कपात करावीची असल्यास सेवा समाप्तीची तत्वे नियम 28, सेवा समाप्त करणे व सेवेतून काढून टाकणे नियम 29, शिक्षा नियम 30, वेतन वाढ रोखण्याची शिक्षा लादणे नियम 31, शिक्षांचे वर्गीकरण नियम 32, किरकोळ शिक्षा लादण्याच्या पद्धती नियम 33, जबर शिक्षा लादण्याच्या पद्धती नियम 34, निर्वाह भत्ता देणे नियम 35, निलंबनाच्या शर्ती नियम 36, चौकशी समिती नियम 37, चौकशी समितीची कार्यपद्धती नियम 38, सेवा समाप्त करण्याचा अधिकार इत्यादी नियम 39, अपील दाखल करण्याची पद्धत नियम 40, राजीनामा नियम 41, बदली नियम 42, निवडणुका लढवणे नियम 43, न्यायालयासमोर विधी व्यवसायांची उपस्थिती। धन्यवाद। वीकेबी न्यूज साठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडे सह वैदही चव्हाण यांची रिपोर्ट। सावनेर येथे रविवारी सायंकाळी एक विचित्र घटना उघडकीस आली। बस स्टॉपच्या मागे केशव लॉज मध्ये एक 27 वर्षीय युवकाचा त्याच्या प्रियसी सोबत असताना अचानक मृत्यू झालाय। मृत व्यक्ती हा कळमेश्वर तालुक्यातील थापेवाडा या गावातील रहिवासी असून खासगी चार चाकी गाडी चालवण्याचे काम करत होता। केशव लॉज मध्ये एक 27 वर्षीय युवकाचा त्याच्या प्रियसी सोबत असताना अचानक मृत्यू झाला। मृत युवकाची 21 वर्षीय प्रियसी नर्स असून पांढुर्नाव मध्य प्रदेश येथील रहिवासी आहे। या मृतक युवकाचे नाव अजय जंगलूजी परतेकी असे आहे। त्याने उत्तेजना येईल अशा पदार्थाचे सेवन केले होते असा अंदाज वर्तविण्यात येत आहे। संभोग करतानाच तो बेशुद्ध पडल्याची माहिती प्रियसीने प्रियकराच्या धापेवाडा येथील मित्राला दिली। तो मित्र धापेवाडा येथून सावनेरच्या केशव लॉज येथे आला। यानंतर अजयला सावनेरच्या डॉक्टरांकडे नेण्यात आले। तोवर अजय जिवंत होता अशी माहिती अजयच्या मित्रांनी सांगितली। डॉक्टर यांच्याकडून अजयला सावनेर ग्रामीण रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तो मृत असल्याचे घोषित केले। अजयच्या खिशातून उत्तेजना येणाऱ्या गोळ्या डॉक्टरांना मिळाल्याची माहिती सूत्रानुसार प्राप्त झाली आहे। या घटनेची माहिती डॉक्टरांकडून पोलिसांना देण्यात आली। पोलिसांनी विचारपूस करण्यासाठी पांढुर्नाव मध्य प्रदेश येथे राहणाऱ्या त्याच्या प्रियसीला ताब्यात घेतले। अजय याचे त्याच्या प्रियसी सोबत गेल्या 3 वर्षापासून प्रेमसंबंध होते। येत्या 2 महिन्यात दोघेही लग्न करणार होते। अजय रविवारी सकाळी पांढुर्नाव येथे गेला आणि प्रियसीला सावनेरच्या केशव लॉज मध्ये दुपारी 3 वाजता घेऊन गेला। प्रियसी सोबत संबंध बनविताना त्याने संभोग वाढवण्यासाठी उत्तेजना देणाऱ्या पदार्थांचा वापर केला होता। संभोग करीत असताना तो खाली पडून मूर्छित झाला। सावनेर पोलिसांनी महिलेचे जबाब नोंदवले आहेत। पोलिसांच्या माहितीनुसार मृत्यूची नोंद केली आहे आणि मृत्यूचे नेमके कारण जाणून घेण्यासाठी पोस्टमॉर्टम रिपोर्टची प्रतीक्षा असून पोलीस तपास करीत आहेत। वीकेबी न्यूज साठी कामठीतून नितीन रावेकर यांची रिपोर्ट। वेळ झाली आता एका छोट्याशा विश्रांतीची। भेटूया विश्रांतीनंतर। लव यू दीपिका, बाय। सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ। अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है। सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि। अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए। फ्लाई व्हील एविएशन अकेडमी एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। फ्लाई व्हील एविएशन अकेडमी, 1 डिग्री 3 जॉब अपॉर्चुनिटीज। फ्लाई व्हील एविएशन अकेडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब। फ्लाई व्हील एविएशन अकेडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वायर, बिसाइड कर्नाटक बैंक, नागपुर। बॉस ने मीटिंग बुलाई। क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो, बार बार उठो बैठो, उठो बैठो। जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार, अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर। कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com।
विश्रांतीनंतर आपलं स्वागत. आज शेगाव तहसील समोर स्वस्त धान्य दुकानदार महासंघाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले असून उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत असून विरोध दर्शविला जात आहे. ऑल इंडिया फेअर प्राईस शॉप डीलर फेडरेशन नवी दिल्ली यांच्या वतीने दिल्ली येथे 8 जून 2022 रोजी अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघाच्या वतीने 31 मे रोजी मुंबई येथे पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली होती. देशपातळीवर वारंवार आंदोलन व मागण्यांची पूर्तता करण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारकडे संघटनेचे जनरल सेक्रेटरी विश्वंभर बसू यांनी केलेल्या पाठपुराव्यानुसार केंद्र सरकारने फक्त कमिशनमध्ये 20 रुपये व विशेष दर्जा प्राप्त राज्यांसाठी 37 रुपये कमिशनमध्ये वाढ केली. ही केलेली वाढ समाधानकारक नसून सर्व राज्यात प्रतिनिधींनी या केलेल्या वाढीला आपला विरोध दर्शवला आहे. देशपातळीवर अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत कोविड-19 अंतर्गत कोरोना भीषण महामारीच्या काळात देशपातळीवरील स्वस्त धान्य दुकानदारांनी आपल्या जीवाची पर्वा न करता 80 करोड जनतेला सरकारने कोणतेही साधन उपलब्ध नसतानाही धान्याचे अविरत वाटप केले, त्यामुळे या महामारीच्या काळात कोणीही भूकबळी झाला नाही. याची दखल सरकारने न घेता परवानाधारकांना कोरोना योद्धा घोषित न करता कोरोनामुळे मृत्यूमुखी पडलेल्या परवानाधारकांच्या परिवाराला कोणताही मोबदला दिला नाही, ही खेदाची बाब आहे. भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाद्वारे गठीत केलेला विश्व खाद्य कार्यक्रम अंतर्गत त्यांच्या रिपोर्टवर 440 रुपये कमिशन प्रति क्विंटल देण्यात यावे अशी शिफारस करण्यात आली आहे. यावर भारत सरकारद्वारा टोलवा टोलवी करण्यात येत आहे. यासह विविध मागण्यांसाठी आज शेगाव तहसील समोर उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. स्वस्तधान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं संपूर्ण देशभर हे आंदोलन सुरू करण्यात येत आहे. त्याची सुरुवात म्हणून आज तालुका लेवलवर या आंदोलनाची धरणे आंदोलनाची आज सुरुवात झाली आहे. याच्यानंतर 11 तारखेला जिल्हा लेवलवर आणि 18 तारखेला राज्य लेवलवरसुद्धा धरणे आंदोलन करण्यात येईल आणि या आंदोलनाचा शेवट म्हणून 2 ऑगस्ट रोजी दिल्ली येथेसुद्धा आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या म्हणजे जे धान्य आहे ते सर्वात पहिले तर सर्व स्वस्त दुकानदारांना मोजून देण्यात यावं ही प्रमुख मागणी आंदोलनाची आहे. त्याचप्रमाणे सर्व याच्यात जे कमिशन आहे तेसुद्धा वाढून देण्यात यावं आणि शासनाने जो राशन दुकान बंद करण्याचा घाट घातला आहे तो निश्चितच हाणून पाडण्यासाठी हे आंदोलन संपूर्ण देशभर करण्यात येईल. मौजा रामनगर येथील एका शेतशिवारात गैरअर्जदाराने उभ्या पिकातून ट्रॅक्टर नेऊन पिकाचे नुकसान केले तर पीडित महिलेला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देखील दिली. या प्रकरणी पीडित महिलेने ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मौजा रामनगर शेतशिवारामध्ये पीडित महिलेची शेतजमीन असून त्यावर कापसाचे पीक पेरलेले आहे. दिनांक 30 जून 2022 रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान पीडित महिला शेतात गैरअर्जदार रवींद्र बंडप्पा तुंडलवार, रश्मी कोष्टवार व रमजान गुलाब पटेल यांनी उभ्या असलेल्या पिकातून ट्रॅक्टर नेऊन पिकाचे नुकसान केले. त्यावेळी पीडितेने गैरअर्जदाराला उभ्या असलेल्या पिकांचे नुकसान का केले असे विचारले असता गैरअर्जदाराने महिलेला अश्लील भाषेत बोलून धाकधपट करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यावेळेस घटनास्थळी दिनेश प्रकाश जाधव राहणार रामनगर याने पीडित महिलेला गैरअर्जदाराच्या तावडीतून सोडवले. या सर्व बाबींची तक्रार पीडित महिलेने पोलीस स्टेशन दिग्रस येथे केली आहे. माझ्या शेतातून रवी तुंडलवार, रश्मी कोशेटवार, रमजू पाटील या तिघांनी शेतातून पिकातून त्यांनी ट्रॅक्टर नेला व माझ्या पिकाचं भरपूर नुकसान केलेलं आहे. मी रितसर तहसीलला अर्ज केलेला आहे आणि पोलीस स्टेशनलाही रिपोर्ट दिलेला आहे आणि मी रिपोर्ट दिल्याबद्दल मला त्यांची ते धमकी देऊन राहिले. तू कशाला रिपोर्ट दिला? मला जीवे मारण्याची धमकी देऊन राहिलेली आहे आणि माझं नुकसान खूप झालेलं आहे. पटेल तुंडुनवार, रवी तुंडुनवार आणि रेशमा कोशटवार यांनी 6 वाजता माझ्या शेतातून ट्रॅक्टर नेलं, माझ्या पिकाचे नुकसान केले आणि त्याच्यामुळं मी दिग्रस पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिली. त्यांना माझ्या शेतातून काउन नेली ट्रॅक्टर तर त्यांनी मला शेवीगाळ केली. त्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता बाजूच्या शेतावाल्यानं ट्रॅक्टर मालातून नेलं, बीटी कपासाचा आणि काही कपासाचं झाडाचं नुकसान झालं. हे शेत राधाबाईचं आहे, त्यानं माझ्याकडे देखरेखीसाठी दिलेलं आहे. बीकेबी न्यूज साठी यवतमाळ येथून अजित महिंद्रे यांची रिपोर्ट. डॉक्टर्स डे निमित्ताने लॉयन्स क्लब नागपूर हेल्थ सिटीच्या माध्यमाने महानगर डायग्नॉस्टिक मध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते तर यावेळी 16 लोकांनी रक्तदान केले.
डॉक्टर म्हणजे काय तर एक वैद्यकीय शिक्षण घेणारा माणूस, पण तो वैद्यकीय शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा रुग्णांची सेवा करत असताना सुद्धा त्यालाही काही छंद असतात, तोच छंद ते जोपासण्याचा प्रयत्न देखील करत असतात. काही काही डॉक्टर खेळामध्ये पारंगत असतात, काही डॉक्टर कलेमध्ये पारंगत असतात, काही डॉक्टर्स गायनात पारंगत असतात किंवा चित्रकलेत पारंगत असतात. त्यातलेच एक उदाहरण म्हणजे डॉक्टर राजेश काळे. डॉक्टर डेच्या निमित्ताने माय मराठी प्रतिष्ठान आणि डॉक्टर्स यांनी डॉक्टर राजेश काळे यांना कवितेचा छंद देखील ते जोपासत असून त्यात देखील त्यांची रुची असल्याने व त्यांनी कविता सादर केल्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी प्रामुख्याने ब्लड डोनेट कॅम्पच्या वेळी डॉक्टर राजेश काळे, डॉक्टर पल्लवी काळे, डॉक्टर अरविंद बुटले, डॉक्टर विराल शहा, डॉक्टर रवींद्र, डॉक्टर शिरपा कुसकुले, डॉक्टर सचिन जिपकाटे, डॉक्टर स्नेहल जिपकाटे, डॉक्टर कमल काशीकर, डॉक्टर शेंद्रे सुनीता विश्वकर्मा, उषा घाटोले सह केशव हॉस्पिटलचे सर्व टीम यावेळी उपस्थित होते. रामटेकमधील योगीराज हॉस्पिटल समोर ठेवलेल्या डॉक्टरांच्या ऑडी कारमध्ये 10 फूट लांबीची धामण साप आढळून आलाय. या धामण सापाला पकडण्यासाठी 2 तास लागले असून त्याला सुखरूप पकडण्यात आले. दवाखान्यासमोर ठेवलेल्या ऑडी कारमध्ये तिथल्या सुरक्षा गार्डला एक मोठा साप गाडीच्या आतमध्ये जाताना दिसला. सर्पमित्र अजय मेहरकुळे यांना फोन करून घटनेची माहिती दिली. सर्पमित्र वेळ न घालवता यांनी सागर धावडे यांनी घटनास्थळ गाठले. त्या धामण सापाला पकडण्यासाठी अख्खं 2 तास लागले. 2 तासानंतर त्या धामण सापाला सुखरूप पकडण्यात आले व तिथल्या डॉक्टरांनी सुटकेचा श्वास घेतला. साप कुठेही दिसला तर साप पकडण्याचं धाडस करू नये व मरणाचं पण धाडस करू नये. जवळच्या सर्पमित्र बोलवून घ्यावे व ग्रामीण भागातल्या लोकांना वाईल्ड चॅलेंजर ऑर्गनायझेशन रामटेक सर्पमित्र प्राणी मित्राकडून आवाहन करण्यात आले. तर VKB मराठी न्यूज मध्ये आज एवढंच. उद्या पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. बघत रहा VKB न्यूज. नमस्कार.